विद्यार्थी मित्रांनो, चला आता आपण अनाथांचा नाद ही कविता अभ्यासूया। अनाथांचा नाद कृपावंत देवा, घडो तुमची सेवा अहर्निशी। या अभंगामध्ये संत निर्मळा सांगतात की या संसारात ज्यांना कुणीच नाही, म्हणजे जे अनाथ आहे, निराधार आहे, त्यांच्यावर कृपावंत होऊन म्हणजे कृपा करून त्यांचा नाथ म्हणजे स्वामी मालक होऊन त्यांचा सांभाळ करणाऱ्या ईश्वरा, माझी एक इच्छा आहे की जोपर्यंत मी अहर्निशी म्हणजे जिवंत आहे तोपर्यंत तुझी सेवा माझ्याकडून घडू दे। इस अभंग में संत निर्मला कहते हैं कि इस जहां में जिसका कोई नहीं है, यानी जो यतीम है, बेसहारा है, उनके ऊपर रहम खाकर उनका पालन, उनका पालने वाला बनकर उन्हें संभालने वाले मेरे राव, मेरी भी एक ख्वाहिश है कि जब तक मैं अहर्निशी यानी जब तक मेरे जिस्म में जान है, तब तक मेरे जरिए तेरी खिदमत होने दे। विद्यार्थी मित्रांनो, चला आता आपण दुसरा भंग अभ्यासूया। 28 युगे विजयवरी हुबा, वाम भागी शोभा रुक्मा देवी। या अभंगामध्ये संत निर्मळा असे सांगतात की तू तुझ्या भक्तांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी चंद्रभागा नदीच्या तीरावर एका विटेवरी 2800 युगे, म्हणजे विद्यार्थी मित्रांनो 2800 युगे म्हणजे एक युग हा एक शतकाचा असतो, म्हणजे 100 वर्षाचा असतो, म्हणजे सुमारे 2800 वर्षापासून तू तुझ्या भक्तांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी एका विटेवर उभा आहे आणि तुझ्या डाव्या बाजूला तुझी जी पत्नी रुक्मिणी उभी आहे ती तुला खूप शोभते आहे। इस अभंग में संत निर्मला कहते हैं कि ए मेरे रब, तू अपने बंदों की ख्वाहिशात को पूरा करने के लिए चंद्रभागा नदी के किनारे 2800 सालों से यानी 2800 सदियों से तू एक ईंट के ऊपर खड़ा हुआ है और तेरे बाई जानी तेरी जो बीवी है रुक्मिणी वो भी तुझे बहुत जच रही है।